रुद्राक्ष सांगती इथल्या सागर लहरी साध मनाची लाट सुखाची नमस्कार रत्नागिरी वन पाहत राहण्यासाठी सबस्क्राइब करा आणि बेल वर क्लिक करा व पाहत रहा आमचे नवीन व्हिडिओ. नमस्कार, मी ऍडव्होकेट ओएस पेचकर, मुंबई उच्च न्यायालय वकील आणि त्याच्या अगोदर एक चिपळूणकर. चिपळूणचा एक जागरूक नागरिक म्हणून मी चिपळूण मध्ये जो आलेला महापूर 22 आणि 23 जुलैला या महापुराच्या असलेले जबाबदार जे पण अधिकारी आहेत आणि प्रशासनचे जे पण लोक आहेत त्यांच्या विरोधात एक गांभीर्याने हायकोर्टाने या विषयावरती लक्ष घालून त्याच्यावरती इन्व्हेस्टिगेशन करून त्याच्यावर त्यांच्यावर गुन्हा नोंदावं यासाठी मी हायकोर्टात धाव घेतलेली आहे. या विषयावरती मी प्रामुख्यानं जो आपल्या चिपळूणमध्ये नेहमीचा जो इश्यू आहे वाशिष्ठी नदीला आलेला पूर आणि तो शहरात त्याच्यामध्ये जो महाप्रलय येतो 2005 मध्ये सुद्धा आपल्याला हा असं अनुभवलेला भेटला होता. त्याच्यामध्ये 2005 मध्ये एवढा मोठा पूर आल्यामुळे सुद्धा आपले लोकप्रतिनिधी आपले प्रशासकीय अधिकारी यांना कुठलाही जाग आला नाही. एवढे 16 वर्ष झाले तरी चिपळूणसाठी एक काय स्पेशल डिस्ट्रिक्ट प्लॅन किंवा तालुका प्लॅन असं डिझास्टर मॅनेजमेंट ऍक्ट 2005 मध्ये याच्यामध्ये स्पेशल नमूद केलेलं आहे की ज्या ज्या तालुक्यामध्ये ज्या ज्या जिल्ह्यामध्ये जो पर्टिक्युलरली लोकल इश्यूज आहेत डिझास्टरचे प्रॉब्लेम असू शकतात त्याच्यामध्ये जिल्हा अधिकारी जिल्हा ऍडमिनिस्ट्रेशन त्यांची जबाबदारी आहे की या विषयावरती त्यांनी रिसर्च करून त्याच्यासाठी एक स्पेशल डिस्ट्रिक्ट डिझास्टर प्लॅन बनवावं. तसं काही मला आपल्या चिपळूण शहरासाठी किंवा रत्नागिरीसाठी तसं काही दिसत नाहीये. तर या हे सर्व इश्यूज घेऊन मी प्रामुख्यानं याच्यामध्ये मी रिस्पॉन्डंट बनवलेला आहे केंद्राचा जलशक्ती डिपार्टमेंट मुख्यमंत्री आपल्या राज्याचे मुख्यमंत्री अर्बन डेव्हलपमेंट डिपार्टमेंट फॉरेस्ट अँड रेव्हेन्यू डिपार्टमेंट कारण डिफॉरेस्टेशनचा इश्यू सुद्धा कोकणात खूप झालेला आहे. त्याच्यामुळे लँडस्लाइड्स होत आहेत लँडस्लाइड्समुळे जे पाणी जो फ्लड वॉटर आहे त्याच्यामध्ये चिखल येतो आणि चिखलचं साम्राज्य आपल्या चिपळूण शहरात फेडलेलं आहे. आणि त्याच्यानंतर जे फॉरेस्ट डिपार्टमेंट आहे त्याचे अधिकारी आहेत त्यांनाही पार्टी बनवलेलं आहे. एन्व्हायरमेंटल डिपार्टमेंट क्लायमेट चेंज यांना सुद्धा मी पार्टी बनवलेलं आहे. आपल्या डिस्ट्रिक्टचे कलेक्टर जिल्हा परिषद सीईओ डिस्ट्रिक्टचे हेल्थ ऑफिसर कारण त्यांना माहिती असून सुद्धा की आपल्या चिपळूणमध्ये एक नुकताच झालेला कोविड सेंटर आहे तो शासनाच्या जॉईंट व्हेंचरमध्ये आहे चिपळूण नगर परिषदच्या जॉईंट व्हेंचरमध्ये कोविड सेंटर उभारणी केलेलं आहे जे शिव नदीच्या कडेलाच आहे. आणि अतिवृष्टी 21-22 तारखेला अतिवृष्टी असूनही सुद्धा त्यांनी कुठलेही पाऊल उचलले नाही. त्याच्यामध्ये 21 कोविड पेशंट्स होते आणि 21 कोविड पेशंटला शिफ्ट करायचं कुठेही त्यांनी प्रयत्न केलं नाही. याने करून 8 कोविड पेशंटची मयत झालेली आहे याची जिम्मेदारी कोण घेणार. तर त्याच्यामध्ये सुद्धा डिस्ट्रिक्ट हेल्थ ऑफिसर त्याच्यासाठी जिम्मेदार आहे. लोकल गव्हर्नमेंट गव्हर्निंग बॉडी जशी आपली चिपळूण म्युनिसिपल काउन्सिल त्याचीही सुद्धा कुठेही त्यांनी डिझास्टर मॅनेजमेंट टीम उभारणी केली नाही. एवढं वर्ष सुद्धा अर्बन डेव्हलपमेंटचा जो डेव्हलपमेंट प्लॅन असतो आपला चिपळूणमध्ये लागणारा जसा चिपळूण शहर आता वाढतोय ग्रोथ होतोय त्याच्याप्रमाणे लागणारे सोयी सुविधा हे कुठेही त्यांनी डेव्हलपमेंट प्लॅनमध्ये ते इम्प्लिमेंट केलेले नाहीये आपल्या चिपळूण शहरासाठी. तर तेही जबाबदार आहेत. आणि त्याच्यामध्ये मी खूप सारे सजेशन्स केलेले आहे जसं साबरमती रिव्हरफ्रंट अहमदाबादमध्ये झालेलं आहे तसं आपल्या चिपळूणला वाशिष्ठी रिव्हरफ्रंट सुद्धा एक डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन करून त्याचा डेव्हलपमेंट करावा जेणेकरून तिथे टुरिझम वाढेल आणि ते टुरिझम वाढून तिथे बोटिंग होईल बॅक वॉटर आपल्याकडे कालुस्त्यामध्ये होऊ शकतो. आपल्याला लोक म्हणतात की कोकण कॅलिफोर्निया व्हायला कोकण हा केरळासारखा कोकणाला आपण कशासाठी दुसऱ्यासोबत कम्पेअर करतो. कोकण इट्सेल्फ इज अ ब्रँड आणि हा ब्रँड आपल्याला तयार करायला पाहिजे
जर लोकप्रतिनिधी आणि प्रशासन मिळून एकत्र येऊन कुठेतरी एक चांगला विजन असला आणि जर तो इम्प्लिमेंट केला तर नक्कीच आपल्या कोकणाचा विकास होऊनच राहणार. आणि या विषयावरती तर हे लक्ष घालत नाही आहे कोणताही, किंवा तो केंद्र सरकार असो किंवा राज्य सरकार असो, एकमेकांच्या विरोधात सूडबुद्धीची पॉलिटिक्स मध्ये बिझी आहेत पण लोकांच्या विषयावरती कोणीही भांडत नाहीये. आता रिसेंटली केंद्र मंत्री आले होते आपल्या कोकणच्या दौऱ्यावरती पण त्यांनी एकही आपल्या चिपळूणच्या विषयावरती कुठेही त्यांनी सांगितलं नाही की मी पुरासाठी पूरग्रस्तांसाठी मदत करणार. आणि याच्यामध्ये राज्य सरकारने एवढं लवकर त्यांच्यावरती ऍक्शन घेतलं पण आपल्या चिपळूणसाठी लवकरात लवकर डिझास्टर मॅनेजमेंट हे पाठवण्यासाठी त्यांनी काहीच, जसं एनडीआरएफ आहे एसडीआरएफ आहे तसं काहीच लवकरात लवकर पाठवलं नाहीये. किती डिले झालेला आहे त्याच्यामुळे एवढं नुकसान झालेले आहे, एवढे मयत झालेले आहे, लोकांची प्रॉपर्टीची नुकसान झालेले आहे, व्यापारी आता अक्षरशः हादरून गेलेले आहे की कसं धंदा उभा करायचा, कसा बिझनेस उभा करायचा. तर या सर्व विषयावरती जे आता मुख्यमंत्री साहेबांनी 11,500 करोडची जी त्यांनी निधी स्पेशल पॅकेज केलेला आहे त्यासाठी सुद्धा लोकांपर्यंत हे लवकरात लवकर पोहोचावं आणि त्याच्यामध्ये मॉनिटरिंग असावं. कारण हे फक्त आपल्या कोकणाच्या विषयावरती हे फक्त अनाउन्समेंट करतात आणि कुठेही लोकांपर्यंत सामान्य लोकांपर्यंत पोहोचत नाही. कारण रिसेंटली तोक्ते वादळ आला, त्याच्या अगोदर निसर्ग वादळ आला, हे फक्त अनाउन्समेंट केलं स्पेशल पॅकेज पण ते कुठे लोकांपर्यंत पोहोचत नाही. तर त्या स्पेशल पॅकेज जो आपला आता नुकत्याच महापुरासाठी आणि पूर्ण महाराष्ट्रासाठी जो सरकार राज्य सरकारनं घोषणा केलेली आहे त्याच्यावरती सुद्धा एक प्रॉपर स्ट्रॅटेजिक प्लॅन हे कोर्टात सादर करावं आणि त्याच्यावर सुद्धा कोर्टाचं मॉनिटरिंग राहावं. तर हे सर्व मुद्दे घेऊन मी मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतलेला आहे. या पुढच्या हप्त्यात मोस्ट लाईकली त्याची हिअरिंग होईल आणि त्याच्यामध्ये आपल्याला कोर्टातून कुठेतरी डेफिनेटली कोकण वासींना चिपळूणकरांना न्याय भेटेल हे मला असं वाटतं.